चार उपाध्यक्ष आम्ही डिक्लेअर करतात. मागीर तुमकां प्रत्येकाक डिस्ट्रीब्यूट करता कॉपी. दत्तप्रसाद खोलकर एक उपाध्यक्ष आसा. श्री अनिल होबळे हे दुसरे उपाध्यक्ष. सौ कुंदा चोडणकर ह्यो एक उपाध्यक्ष आणि श्री काल्लू साल्मेदा आमदार वास्कोचे हे चार उपाध्यक्ष आसात. ताजे भितर 3 जनरल सेक्रेटरी आसा. ते पयले ॲडव्होकेट नरेंद्र सावयकर आणि दक्षिण गोंयचे खासदार. मागीर सदानंद शेट तानावडे हे सरचिटणीस आसात. तशेंच दामोदर नाईक फातोडेचे माजी आमदार रवींद्र भवनाचे चेअरमॅन हे जनरल सेक्रेटरी आसात. सो सेक्रेटरी आम्ही अपॉइंट केल्यात. ताजे भितर श्री प्रदीप शेठ खूप जुनो कार्यकर्तो. शेख जिना नबी, सत्यविजय नाईक हे वाळपय मतदारसंघातले. सो देवबाला भिसे ह्यो मडगांव मतदारसंघातल्यो. श्री मेधा परुळेकर सालिगांवच्यो. मेदिनी नाईक केपें मतदारसंघातल्यान. हे 6 सेक्रेटरी आसात. आणि संजीव देसाई हे ट्रेजरर. स्पोक्सपर्सन म्हणून आमी 4 जाणांची नियुक्ती केल्ली आसा. तितूंत भितर आमदार प्रमोद सावंत, नॅशनल काउन्सिलाचे मेंबर आसात बाब निलेश काब्राल, ते स्पोक्सपर्सन म्हणून आसतले. डॉक्टर विल्फ्रेड मिस्किता आणि चौथे बाब किरण कांडोळकर हे स्पोक्सपर्सन म्हणून काम पळयतले. 4 जाण.